पुढची बातमी, तुमचं नामोनिशाण मिटवून टाकू अशी टीका ठाकरेंनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांवर केली आहे। तर बोलबच्चन भैरवींना मी उत्तर देत नाही असं प्रत्युत्तर देवेंद्र फडणवीसांनी दिलेलं आहे। कालच्या शिवसेना वर्धापन दिन कार्यक्रमात उद्धव ठाकरेंनी भाजपवर घणाघाती टीका केलेली होती। नालायकपणाने वर्धापन दिन साजरा करतात ते सेठजींच्या नोकराचे नोकर आहेत म्हणून किती प्रयत्न चाललेत, होणारच नाही। अरे तुला काय करायचं, तुला नाही होत, आमचं आम्ही बघू ना, आम्ही बघू आमचं काय करायचं ते। पण जर तुम्हाला कोणाला वाटत असेल की तुम्ही शिवसेना प्रमुखांचा ब्रँड पुसून टाकाल तर तुमचं नामो निशाण आम्ही महाराष्ट्राच्या धर्तीवरून पुसून टाकल्याशिवाय राहणार नाही। नामो निशाण पुसून टाकू आम्ही भाजपच्या या महाराष्ट्रातून। साहेब बोलबच्चन भैरवी उत्तर देत नाही। साहेब बोलबच्चन भैरवी उत्तर देत नाही।